लागली माका तर जोरात भूक लागलेली हा तुका अशी लागतात रे भूक. मग इथं आता काकीकडे जाऊन बरं जेवतो मी. काकी माका बरी करता सगळ्यात. म्हणजे 2 वाजले मला. भूक लागली या. पण ते इल्याशिवाय गावाच आहे ना मला जेव्हा नाही तर त्याची तर वाट बघतो. आणि आम्ही भरपूर जेवूया. होय होय. ते जेवण उरलेला आमका दितलो म्हणा सांगेन मम्मी. ना उराचा रे बाबा. ते कसे हरबकी कसे जेवतात माहिती आहे तुका. तो काकाचो झिल असो बका बघ नसतो. डाळ कमी आहे माहिती आहे. भातही कमी आहे. काय उराचाच ना मग चहा आणि बिस्किट दितली. काय तरी बघ मर कशा काय करूया धावडूया का. धावडायला तर हुईसून पुढे घेतात कमान देते का. हुईसूनच धावडावं आहे. भीतर कळता नाही हा कोणा. मम्मी पाटले जरा काय करूया मारूया का त्यांना. तर धावडा येते बघ खरं सांग. अरे मी बघा कसं जातलो मग सक्सेसफुल. 100% येऊन ये फक्त. मग काय आमका त्याच्याकडे जाऊन गावाचा ना 4 महिने तरी. 4 महिन्यात सोड रे. आजचा बघ. चल मी धावडा येते रे. तू टेन्शन घेऊ नको. चल येऊन येते. येऊन ये. ठेवते मग ते कसं चिंटू ये तुझं काय करू मी काय गे अजून तो काका आणि काकाचा झिलीला तू सांगा होती तो रेडो आणि पाडो हे होतो म्हणा मग चराक पप्पा नु माका तो पाडको म्हणता. माका असल्या नाही तर जेवणच नको. आणि मी रेडो आणि आम्ही चरा गेलो. हे बघ बिस्किट फरसाण सगळं हाडलेला. काही एक नको. मी रेडो. हो माका पाडको म्हटले तिने माहिती. पप्पा नु तुम्ही फरसाण आणि बिस्किट केव्हा घेतल्या. अरे काय ना रे माका 2 दिवस रवाचा होता म्हणून कपडे हाडलेले. ही पाण्याची बाटली समजलं. लस जाता म्हणून बोलाचाच लागला मरे तसा. चल आते गेर तरी जाऊया. ती जेवण वाटत झालं तरी बघूया.